एरवी धबधबा आणि थंड हवेसाठी प्रसिद्ध असणारी आंबोली आता नाईट सफरसाठी प्रसिद्ध होत आहे। गावातील काही स्थानिक तरुणांनी एकत्र येऊन हा उपक्रम सुरू केला आहे। यात अनोखे आणि दुर्मिळ प्राणी याची डोळा पाहण्याची संधी पर्यटकांना मिळत आहे। प्रतिमहाबळेश्वर म्हणून ओळख निर्माण करणारी आंबोलीचे अनेक पैलू या ठिकाणी पर्यटकांना पाहावयास मिळत आहेत। कावळे साद, महादेवगड पॉइंट, हिरण्यकेशी अशा अनेक पर्यटन स्थळांना पर्यटक भेटी देतात। मात्र स्थानिक तरुणांनी एकत्र येऊन गेल्या काही वर्षात नाईट सफर ही संकल्पना प्रत्यक्षात आणली आहे। त्या ठिकाणी रात्रीच्या वेळी काळ्याकुट्ट जंगलात फिरून दुर्मिळ वन्यजीव पाहण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे। यात मलबार पीट वायपर, ग्लायडिंग फ्रॉग, आंबोली टोड, डान्सिंग फ्रॉग, नॅरो माउथ फ्रॉग, रिंकल फ्रॉग, कॅट स्नेक, ग्रीन वाईन स्नेक आदी प्राण्यांचा समावेश असून रात्रीच्या वेळी चमकणारे फंगस हाही एक आकर्षणाचा विषय ठरत आहे। 40 पेक्षा अधिक जातीचे बेडूक, 36 पेक्षा विषारी, बिनविषारी साप, पाली, विविध प्रकारचे जीवजंतू आदींचा समावेश आहे। हे दुर्मिळ वन्यजीव पाहण्यासाठी अनेक पर्यटक, अभ्यासक आणि प्राणीमित्र त्या ठिकाणी गर्दी करत आहेत। त्यांना योग्य ती सेवा उपलब्ध करून देण्यात येत असल्यामुळे 30हून अधिक युवकांना त्या ठिकाणी रोजगाराचे दालन उभे राहिले आहे। नमस्कार, मी शुभम दुरी। आंबोली सफरमध्ये तुमचं मी सगळ्यांचं ब्रेकिंग मालवणी टीमच्या वतीनं स्वागत करतोय। आज आपण आंबोली या ठिकाणी येथील नाईट सफरसाठी आलो आहोत। आंबोली ही एक पर्यटनदृष्ट्या विकसित होती। मुंबईसारख्या ठिकाणाहून जे पर्यटक येतात, काही प्राणी, त्याच्यानंतर वनस्पती, वन्यजीव यांसारखे जे काही वेगवेगळे प्रकार इथे बघायला मिळतात, त्याच्याबद्दल माहिती देण्याचं काम येथील सगळे हे जे टीम माहिती करते। आंबोली हे पर्यटन स्थळावर देशभरातून दरवर्षी लाखो पर्यटक येतात। मात्र फक्त इथे वर्षा पर्यटनासाठी हे ठिकाण आहे ते आजवर प्रसिद्ध होतं। आता हे येथील वर्षा पर्यटनाचे 3-4 जे महिने असावे तोच फक्त एक सीझन म्हणून इथे पर्यटनदृष्ट्या चालायचा। मग इथे 12ही महिने रोजगाराच्या दृष्टीने आम्ही आंबोली टुरिझममार्फत प्रत्येक सीझननुसार इथे जैवविविधता असल्यामुळे प्रत्येक सीझननुसार आम्ही काही ना काही वेगळं इथे पर्यटकांकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो। तसंच आता सध्या पावसाच्या सीझनमध्ये सध्या साप आणि इतर बेडूक जलचरांचा हा जो एक सीझन असतो, यामध्ये आता आम्ही वर्षा पर्यटनासाठी फक्त येतात ते फक्त धबधबा आणि इतर पर्यटन स्थळे बघून फक्त जातात। पण तसं न करता आता आम्ही इथे जे जंगलातील जे रात्रीच्या नाईट ट्रेलच्याद्वारे आम्ही इथे जंगलातील जे अस्सल जे साप, बेडकांचं, इतर प्राण्यांचं जीवन आहे ते आम्ही त्यांना अनुभवायला देतो, त्याची त्यांना फोटोग्राफी करायला देतो। हे जे जीवन बघून त्यांना पण पुढच्या पिढीला त्याबद्दल सांगता येतं। इथे आता हा जो एवढा आता ट्रेंड असा वाढत चालला की ते आता जास्त पर्यटक या नाईट ट्रेल या जंगल सफारीसाठी आकर्षित होऊ लागले। इथे आम्ही आंबोलीत नाईट सफरला फिरवताना पीट वायपर, मलबार पीट वायपर, ग्लायडिंग फ्रॉग, तसेच रिंकल फ्रॉग, तसेच वाईन स्नेक अशा प्रकारचे वन्यजीव इथे आढळतात। पर्यटनाच्या माध्यमातून जिल्ह्याचा विकास व्हायला पाहिजे अशी गेली अनेक वर्ष स्थानिक राजकीय पदाधिकाऱ्यांकडून ओरड सुरू आहे। मात्र प्रत्यक्षात या ठिकाणी काही केलं जात नाही। या ठिकाणी स्थानिक तरुण आंबोलीत जाऊन नाईट सफर हा नवीन कन्सेप्ट राबवत आहेत। मात्र गेले काही दिवस वनविभागाकडून त्यांना नाहक त्रास देण्याचा प्रयत्न होत आहे। काही प्रमाणात तस्करी होण्याची शक्यता नाकारता येत नाही। मात्र स्थानिक तरुणांना रोजगार मिळण्यासाठी येथील वनविभागाने सज्ज राहणे गरजेचे आहे। त्यासाठी त्यांनी आपला एक सहकारी किंवा आपला एक कर्मचारी या ठिकाणी त्यांच्यासोबत द्यावा आणि हे वेगळे अनोखे पर्यटन या ठिकाणी राबवावे अशी आमची मागणी आहे। त्या ठिकाणी आंबोली टुरिझम, मलबार नेचर अशा 2 संस्था आहेत आणि त्या माध्यमातून किमान 30 स्थानिक युवक ही अनोखी कन्सेप्ट राबवत आहे आणि त्यातून अनेक पुणे, मुंबईपासून दिल्ली आणि परदेशातील सुद्धा पर्यटक या ठिकाणी आकर्षित होत आहेत। त्यामुळे हे अनोखे पर्यटन वेगळ्या पद्धतीने राबवणे गरजेचे। आंबोलीतले श्री निर्णय राऊत यांचे आंबोली टुरिझमच्या माध्यमातून इथे वन्य प्राण्यांची थेट दर्शन घेण्यासाठी काही नाईट राईड्स किंवा पर्यटकांसाठी काही उपक्रम राबवले जातात। आंबोलीला प्रतिमहाबळेश्वर म्हणून महाराष्ट्रात ओळखलं जातं आणि इथे या माध्यमातून युवकांना, इथल्या स्थानिक युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध होते। त्या दृष्टीने ही मुलं एकत्र येऊन प्रयत्न करत आहेत। तर यातून कुठेतरी आंबोलीचा विकास व्हावा, तर त्यासाठी शासनाने तसेच येथील इतर वन विभागाने
तसेच कोणी राजकीय नेते असतील यांनी सहकार्य करून त्यांना कोणती आडकाठी येऊ नये आणि त्यातूनच या आंबोलीचा एक सर्वांगीण विकास व्हावा अशी अपेक्षा मी बाळगतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.